महाशिवरात्रीनिमित्त वेरूळ येथे भव्य कुस्ती स्पर्धेचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी कुस्ती प्रेमींनी कुस्त्यांचे सामने पाहण्यासाठी मोठी गर्दी केली होती. वेरूळ येथे दरवर्षीप्रमाणे महाशिवरात्रीनिमित्त याही वर्षी भव्य कुस्ती स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं होतं. या स्पर्धेसाठी वेरूळ ग्रामपंचायतीच्या वतीने विजेत्या स्पर्धकांसाठी 1000 रुपयांचे रोख बक्षिसे ठेवण्यात आली होती. यावेळी विजेत्या कुस्तीपटूंना 50 रुपयापासून ते 2100 रुपयापर्यंत रोख रकमेची पारितोषिके देण्यात आली. रोख पारितोषिकांमुळे दरवर्षी कुस्ती खेळणाऱ्या पहिलवानांच्या संख्येत वाढ होतीये. दरम्यान प्रथम पारितोषिकामध्ये यंदा सामना टाय झाल्याने 2100 रुपयाचं प्रथम पारितोषिक रक्कम दोन कुस्तीपटूंमध्ये समान वाटप करण्यात आली. कुस्त्यांच्या आखाड्यादरम्यान पंच म्हणून सरपंच साहेब सिंग गुमलाडू तलाठी यांनी काम पाहिलं. या प्रसंगी विजय भालेराव, सुरेश ठाकरे, नारायण मेहर, विजय राठोड, किरण काळे, महेंद्र दगडफोडे, साहेबराव पांडव, साहबसिंग गुमलाडू, गंगाधर गायकवाड, रमेश ढिवरे, इंगोले, वाल्मिक कांबळे, हनुमंत सातपुते यांच्यासह मोठ्या संख्येने कुस्तीप्रेमी नागरिकांची उपस्थिती होती. पोलीस निरीक्षक चंदन इमले यांच्या मार्गदर्शनाखाली वाल्मिक कांबळे सातपुते यांनी चोख बंदोबस्त ठेवला होता. मच्छिंद्र घोरपडे, MCN न्यूज, खुलताबाद.